महाकारुणिक महामानव तथागत भगवान बुद्ध, दुःखमुक्तीचा समताप्रेमी तथागत उपदेशित आर्य संदेश बौद्ध धम्म, भगवंताच्या सुमार्गावर अधिष्ठित आदरणीय पूजनीय भगवंताचा श्रावक संघ या रत्नाला प्रथमतः आपणा सर्वांतर्फे विनम्र अभिवादन। ज्यांच्या महान त्यागाने आज या पृथ्वी तलावर मानव म्हणून जीवन जगत आहोत असे मानवी अधिकार मिळवून देणारे भारतीय घटनेचे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून आज या ठिकाणी आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेचं बौद्ध धर्मात काय महत्त्व आहे हे बघत असताना आजच्या या दिनी ज्येष्ठ पौर्णिमेचं बौद्ध धर्मात काय महत्त्व आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत। सिद्धार्थ गौतम राजकुमार यांनी आपल्या संपूर्ण राजवैभवाचा त्याग केला। तीन राजमहाल त्यांनी त्यागलं। पावसाळ्यातला वेगळा राजमहाल, हिवाळ्यातला वेगळा राजमहाल, उन्हाळ्यातला वेगळा राजमहाल, हे तीन राजमाने त्यागले। संपूर्ण राजवैभव त्यागलं, सोने चांदी हे सर्व त्यांनी त्यागलं। आणि या जगामध्ये जे दुःख आहे या दुःखाचं मूळ कारण काय आहे हे शोधण्यासाठी सिद्धार्थ गौतम बाहेर पडले आणि संपूर्ण ऋषीमुनीच्या आश्रमामध्ये ध्यान मनन चिंतन केल्याच्या नंतर ते ज्या सत्यापर्यंत पोहोचणार होते ते सत्य त्यांना सापडलं नाही। शेवटी वैराग्याची कसोटी त्यांनी अवलंबली आणि या वैराग्याच्या कसोटीमध्ये ते 8 दिवसातून 15 दिवसातून कधी वरचं एखादं फळ पडलं तरच ते फळ ते खात होते। अशा पद्धतीने वैराग्याची कसोटी करीत असताना त्यांच्या शरीरावरील संपूर्ण मांस हे सुकून गेलं होतं। त्यांच्या शरीराचा संपूर्ण हाडाचा सापळा तयार झाला होता। त्यांचे डोळे संपूर्णतः खोल गेले होते। अशा पद्धतीने त्यांची त्या ठिकाणी दयनीय अवस्था झाली असताना त्या परिसरामध्ये एक सेनानी नावाचा ब्राह्मण होता। त्याला सुजाता नावाची कन्या होती आणि त्या कालावधीमध्ये ब्राह्मण लोकांच्या परंपरेला अनुसरून ते काही सण उत्सव उपवास तपास नवस जप ते लोक करत होते आणि त्या परिसरामध्ये अशी प्रचलित एक बाब होती की त्या वटवृक्षाला जर कोणी काही नवस बोलले तर तो खरा होत होता। त्या अनुषंगाने तो सेनानी नावाचा ब्राह्मण होता, त्याला सुजाता नावाची कन्या होती। हिने एक नवस केला होता, जर मला चांगला सुपुत्र जन्मास आला, जर तो ज्ञानी विद्वान निघाला तर मी निश्चित स्वरूपामध्ये या वृक्षाची पूजा करेन। आणि योगायोगाने तिला चांगला सुपुत्र जन्मास आला तिच्या पोटी आणि मग ती नवस फेडण्यासाठी त्या वटवृक्षाकडे आली असताना त्या वटवृक्षाखाली सिद्धार्थ गौतम वैराग्याची कसोटीमध्ये ध्यान करीत असताना तिला असं वाटलं की हे वृक्ष देवताच माझा नवस फेडण्यासाठी आले आहे। आणि मग ती 2 हाताने वंदन करून सिद्धार्थ गौतमाला म्हणू लागली, हे वृक्ष देवता, तुम्ही माझा नवस फेडण्यासाठी साक्षात या ठिकाणी आले आहात, तर मी दुधाची खीर आणलेली आहे, याचा आपण स्वीकार करावा। अन्नाचा शब्द सिद्धार्थ गौतमाच्या कानी पडता क्षणी त्यांनी असा विचार केला, जर मला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर मला जिवंत राहणं गरजेचं आहे। जिवंत राहायचं असेल तर अन्न सेवन करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी ठरवलं या खिरीचं अन्नाचं सेवन करायचं। सिद्धार्थ गौतमाने मनोमय विचार केला आणि म्हणाले की हे भगिनी, मी काही वृक्ष देवता नाही। तू ज्या पद्धतीने तुझ्या मात्या पिताच्या परिवारामध्ये जन्मली, मी राजा शुद्धोधन राणी महामाया यांच्या परिवारामध्ये शाक्य कुळात मी जन्माला आलो। मी एक राजकुमार होतो, राजवैभवामध्ये मी जीवन जगत होतो, परंतु दुःखाचं मूळ कारण काय आहे हे शोधण्यासाठी मी गृहत्याग केलेला आहे। तेव्हा सुजाता म्हणाले, हे बंधू, तुम्ही जरी गृहत्याग केला असेल, तुम्ही जरी एक पुरुषच असाल, जरी देव नसाल, तरी मला एक अभिवचन द्या। जर तुम्हाला जे जगातील सर्वात श्रेष्ठ ज्ञान प्राप्त झालं, तुम्हाला दुःखमुक्तीचा मार्ग कळाला, ज्या सत्य शोधण्यासाठी तुम्ही राजवैभव त्यागलं, ते सत्य तुम्हाला मिळाल्याच्या नंतर मला तुम्ही एक वेळेस ते सत्य सांगण्यासाठी या, अशी मला तुम्ही अभिवचन द्या।
सिद्धार्थ गौतमाने सुजाताला तसं अभिवचन दिलं आणि त्याच्यानंतर तिची खीर स्वीकारली. निरंजना नदीच्या तीरावरती गेले, त्या ठिकाणी स्नान केलं आणि ते अन्न ग्रहण केलं आणि सुजाताच्या हातची खीर स्वीकारल्यामुळे त्यांचे जे 5 ब्राह्मण शिष्य होते त्यांच्यासोबत ध्यान करत असताना ते 5ही जण सिद्धार्थ गौतमाला सोडून निघून गेले. त्यानंतर सिद्धार्थ गौतम पिंपळाच्या झाडाखाली ध्यान करीत असताना त्यांना संबोधीचा साक्षात्कार झाला, बुद्धत्व प्राप्त झालं, ज्ञान प्राप्त झालं. म्हणून आपण पिंपळाच्या झाडाला बोधी वृक्ष असं म्हणत असतो. आणि मग जेव्हा त्यांना ज्ञान प्राप्ती झाली त्यावेळेस तथागत भगवान बुद्धाला सुजाताला दिलेलं वचन आठवलं आणि तथागत भगवान बुद्धांनी याच ज्येष्ठ पौर्णिमेला सुजाताला धम्माचा उपदेश दिला आणि सुजाता तथागत भगवान बुद्धाच्या धम्माची कायमस्वरूपी उपासिका बनली. तो दिवस म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेचा होय. अशा या ज्येष्ठ पौर्णिमेला अत्यंत महत्त्वपूर्ण घटना सिद्धार्थ गौतम आणि बुद्धाच्या जीवनामध्ये घडलेली आहे. सिद्धार्थ गौतमाला संबोधीचा साक्षात्कार झाल्याच्या नंतर, बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर, त्यांना जगातील सर्वात श्रेष्ठ ज्ञानाची प्राप्ती झाल्याच्या नंतर, ज्ञान प्राप्ती झाल्या त्या ठिकाणी 2 व्यापारी आले आणि त्या दोन्ही व्यापाऱ्यांनी तथागत भगवान बुद्धाला मिष्ट अन्न दिले. ते 2 व्यापारी ब्रह्मदेशामधून व्यापार करण्यासाठी आले होते. त्याचं नाव होतं तपसू आणि भल्लिक. या 2 व्यापाऱ्यांनी तथागत भगवान बुद्धाला मिष्ट अन्न दिलं. भगवान बुद्धांनी त्यांना आपल्या डोक्याचा केस दान दिला. ते दोघं व्यापारी ब्रह्मदेशात गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी तथागत भगवान बुद्धाच्या केसावरती एक सुंदरसा स्तूप त्या ठिकाणी उभारला. तोही दिवस आजच्या या ज्येष्ठ पौर्णिमेचाच होता. त्यानंतर तथागत भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर आपणा सर्वांना माहीत आहे सम्राट अशोक राजा. या सम्राट अशोक राजाने जेव्हा बौद्ध धम्माचा स्वीकार केला तेव्हा हा बौद्ध धम्म लोककल्याणाचा आहे, लोकहिताचा आहे, जनकल्याणाचा आहे, सर्व जाती धर्मातील लोकांच्या मांगिलिकांचा आहे. यापुरती तलावर जन्मास येणारा जो मनुष्य आहे, मग तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही प्रथा आणि परंपरेला मानणारा असेल, परंतु तो एक सांसारिक व्यक्ती आहे आणि तो दुःखामध्ये जगत आहे. या जगतातला प्रत्येक संसारिक दुःखी मनुष्य दुःखातून दुःखमुक्त बनावा या एकमेव शुद्ध हेतूने सम्राट अशोक राजाने बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं ठरवलं आणि त्या उद्देशाने तथागत भगवान बुद्धांनी 4ही दिशेला धम्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी पाठवलं. एवढंच नव्हे तर देश विदेशामध्ये भिक्खू संघाला सम्राट अशोकाने पाठवलं. एवढंच नव्हे तर त्यांचा एकुलता एक मुलगा महेंद्र आणि एकुलती एक मुलगी संघमित्रा हे सुद्धा बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचारासाठी श्रीलंकेमध्ये पाठवलं. ते दोघं बहीण भाऊ श्रीलंकेमध्ये जात असताना ज्या बोधिवृक्षाखाली बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्त झाले त्या बुद्धगयातील बोधिवृक्षाची फांदी घेऊन ते दोघं बहीण भाऊ श्रीलंकेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार केला. आज श्रीलंका देश संपूर्ण बुद्धिस्ट आहे. याचा संपूर्ण श्रेय श्रीलंकेतील लोक सम्राट अशोकाला देतात आणि म्हणून श्रीलंकेमध्ये जाऊन बोधिवृक्षाची जी फांदी लावून धम्माचा प्रसार प्रचार प्रथमतः केला तोही दिवस आजच्या या ज्येष्ठ पौर्णिमेचाच होता. आणि मग ते दोघं बहीण भाऊ श्रीलंकेमध्ये राहत असताना, श्रीलंकेमध्ये धम्माचा प्रसार प्रचार करीत असताना भिक्खुनी संघमित्रा ह्या महिलांना प्रबोधन करीत होते, महिलांना धम्म समजून सांगत होते. अरहंत महेंद्र हे संपूर्ण श्रीलंकेतील नगरवासियांना, सर्व जाती धर्मातील लोकाला धम्म समजून सांगून प्रत्येकाला दुःखातून मुक्त करण्याचा प्रयत्न करीत होते. ध्यान मनन चिंतन करता करता महेंद्र भिक्खू हे अरहंत झाले आणि अरहंत झाल्याच्या नंतर ते अरहंत होऊन धम्माचा प्रसार प्रचार करू लागला. परंतु त्या अरहंत महेंद्र भिक्खूचं जे महापरिनिर्वाण झालं ते सुद्धा आजच्या या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिनी झालेलं आहे. म्हणून आजच्या या ज्येष्ठ पौर्णिमेला बौद्ध धम्मामध्ये प्रामुख्याने हे 4 घटना घडलेल्या आहेत. पहिली घटना तर सुजाताला भगवान बुद्धांनी उपदेश दिला. भल्लिक आणि तपस्सू यांना सुद्धा भगवान बुद्धांनी धम्म उपदेश देऊन केस दान दिला. त्यानंतर महेंद्र आणि संघमित्रा यांनी श्रीलंकेमध्ये जाऊन बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार करण्याकरिता बौद्ध वृक्षाची फांदी लावली आणि अरहंत महेंद्र यांचे निर्वाण आजच्या या पौर्णिमेला झालेला आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने सुजाताने खीर दान दिली त्याच पद्धती स्थितीमध्ये प्रत्येक
उपासक आणि उपासिकेने आपल्याही जीवनामध्ये पुण्यकर्म दान पारमिता पूर्ण करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचं दान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग त्याच्यामध्ये भोजन दान आहे किंवा अन्य प्रकारचं दान आहे, ते दान देऊन आपल्या जीवनात ही पारमी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि या ज्येष्ठ पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धाचा धम्मोपदेश श्रवण करून आपल्या जीवनाचं कल्याण आणि मंगल करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कराल अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्व सुखी हो, सर्व दुःखमुक्त हो, सर्व भयमुक्त हो, सर्वांचं मंगल हो. सब्बे सत्ता सुखिता हुंतु, सब्बे सत्ता सुखिता हुंतु, सब्बे सत्ता सुखिता हुंतु.